छोट्या मोठ्या आजारासाठी आपण थेट मेडिकलमध्ये जाऊन माहिती असलेलं सिरप सर्रास विकत घेत असतो. मात्र यापुढे तसं करता येणार नाहीये, कारण केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सिरपच्या खरेदी विक्रीबाबत नियमांची नवीन मात्रा लागू केली आहे. तो नियम नेमका काय आहे आणि तो का महत्त्वाचा आहे ते जाणून घेऊया. मला खोकल्याचं सिरप हवं. खोकला येतो. सिरप हवंय फक्त प्रिस्क्रिप्शन. याआधी मी प्रिस्क्रिप्शन शिवाय घेत होतो सिरप. याआधी नियम होता, आताही तसाच नियम आहे. आता अजून नियम बदललेला आहे. प्रिस्क्रिप्शन विदाउट प्रिस्क्रिप्शन कोणतं सिरप द्यायचं. पण पहिल्यांदाच बघतो, कारण मी याच्या आधी पूर्वी मिळत होतं, आयुर्वेदिक वगैरे मिळत होतं, आता नाही मिळत. आता नियम बदलले. मग आता मला काय करावं लागेल जर मला खोकला आलाय आणि जर काही गोळी- नाही, काही नाही मिळणार. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय काही मिळणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला सर्दी खोकल्याचं सिरप हवं असेल तर तुम्हाला डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन लागणार आहे. डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन जर नसेल तर तुम्हाला सुद्धा औषधाविना माझ्यासारखंच खाली हात मेडिकलमधून जावं लागेल. ताप, सर्दी, खोकला, अपचन अशा आजारांसाठी डॉक्टरांकडे न जाता थेट औषधांच्या दुकानात जाऊन तुम्ही अनेक वेळा सिरप म्हणजेच द्रव्य स्वरूपातील औषध घेतलं असेल. मात्र यापुढे कोणतंही सिरप तुम्हाला थेट मेडिकलमधून विकत घेता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांकडून प्रिस्क्रिप्शन घेणं अनिवार्य असेल. कारण केंद्र सरकारनं औषधासंदर्भातल्या 1945च्या नियमांमध्ये महत्त्वाचा बदल केला आहे. के सूचीमधील औषधं प्रिस्क्रिप्शन शिवाय मेडिकलमधून विकत घेता येतात. पण नव्या बदलानुसार के सूचीमधल्या औषधांमधून सिरपला वगळण्यात आलंय. त्यामुळे यापुढे डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय मेडिकलमधून कोणतंही सिरप थेट विकत घेता येणार नाही. सरकारच्या या निर्णयाचं डॉक्टरांनी स्वागत केलं आहे. डोसेस जे आहेत त्या औषधाचे ते डोसेस व्यवस्थित पाळले जात नाहीत. दुसरं महत्त्वाचं असं आहे की अनेक भेसळीची प्रकरणं सिरपच्या माध्यमातून भेसळ होत असल्याची प्रकरणं अनेक सरकारच्या लक्षात आलेली आहेत. त्यामुळे हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अंदाधुंद जे काही कप सिरप्स किंवा कोडिन प्रिपरेशन्स किंवा अशी काही नशा आणणारी काही औषधं घेतली जातात त्याला प्रामुख्याने चाप बसावा असा या निर्णयामागचा उद्देश असा. 12 ते 14 वर्षापासून तरुणांपर्यंत खूप सारे हे त्याच्यावर पूर्णपणे डिपेंडंट आहेत. ज्याला झोप येत नाही, ज्याला कुठली तरी नशा करायची आहे, ज्याला गुंगीचं औषध हवं आहे, तर सगळ्यात सोपा रस्ता म्हणजे कप सिरप घेणे. हे खूप कॉमन झालेलं आहे. त्याच्यामुळं हा जो सरकारने निर्णय आणलेला आहे की ओव्हर द काउंटर कप सिरप विकायचे नाहीत, हा मी म्हणेन की हा खूपच चांगला डिसिजन राहील. काही दिवसांपूर्वी चुकीच्या कप सिरप वापरामुळे देशभरात विविध ठिकाणी लहान मुलांचा मृत्यू झाला होता. तसंच कप सिरपचा वापर हा मोठ्या प्रमाणात नशेखोरीसाठी केला जातो. चुकीच्या पद्धतीनं माहिती नसताना सिरप घेतल्यानं यकृत आणि किडनीवरती त्याचे गंभीर परिणाम होतात आणि त्यामुळंच केंद्र सरकारनं आता सिरपच्या वापरासाठी डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन अनिवार्य केलं आहे. दरम्यान सरकारनं या निर्णयाबाबत आणखी स्पष्टता आणली तर ते ग्राहक आणि औषध विक्रेत्यांसाठी सोयीचं होईल अशी प्रतिक्रियाही ऐकायला मिळते. सिरप म्हणजे फक्त कप सिरप न करता एंटायर सिरपला त्यांनी याच्यामधनं ओमिट केलेलं आहे. तर याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे येतात, काय काय प्रकारचे येतात, तो टोटल अभ्यास करून आमच्या सभासदापर्यंत केमिस्टपर्यंत सगळं पोहोचवणार आहे. आणि 100% आम्ही यापुढं सिरप पदार्थ जे असेल औषध जे ॲलोपॅथिकमध्ये असेल तो विदाऊट प्रिस्क्रिप्शन विकणार नाही. डॉक्टरांचे दिलेल्या प्रिस्क्रिप्शनप्रमाणेच आम्ही त्याची विक्री करू. जर प्रिस्क्रिप्शन शिवाय एखाद्या विक्रेत्यानं सिरप विकलं तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते. तसंच त्याचा परवाना देखील रद्द होऊ शकतो. आजार किरकोळ असो किंवा गंभीर, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतंही औषध परस्पर घेऊ नका. अजय मानेसह सुशील अंधुरे, ABP माझा, मुंबई.